तुला कशी काय ओळखते? अरे मी त्या घरी गेलेलो पतंग उडवाय. पतंग उडवायला कुठली साडी घातलेली तेव्हा? तेव्हा कुठली साडी घातलेली? जांभली. जांभली साडी. पण लक्षात आहे. हा बघा थकले थकले एका उडीतच. हया बो हया बो. चल टाक जिंकून टाक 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 सागर. नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या युट्यूब चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोळे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, भरपूर म्हणजे गणपतीच्या अगोदरपासून आमचा प्लॅन ठरलेला की जे व्हिडिओ बघितले असाल तुम्ही खेकड्यांना आम्ही गेलो तलोखोळामध्ये म्हणजे बंधारा बघण्यासाठी. तर त्या व्हिडिओमध्ये बघितलं असलं बंधारा. तर त्यावेळी म्हणजे पाणी त्याचं गदूळ होतं पूर्ण. तर आज ना त्यावेळेलाच प्लॅन केला की आपण गणपतीमध्ये पोहायला येऊया. पण आता गणपती पण विसर्जन झाले आणि पोरं काही होती ती मुंबईला पण गेली आणि आमचा प्लॅन काय सक्सेस झाला नव्हता. तर आता मी बोललो आता जोपर्यंत आहे ना 2-3 दिवस मी तोपर्यंत आपण जाऊन येऊया एकदा पोहायला. तर त्याचीच व्हिडिओ तुम्हाला आज बघायला भेटणार. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा न स्किप करता. तर बाकीचे पोरं येतात पाठीकडून दोघे तिघे आणि गळ पण घेऊन जातात एक असंच. त्या दिवशी जसं गेलेलो ना म्हणजे असंच इकडे लाभलं तर भेटला 1-2 किलो तर आणि होणार पण. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही पोरं पुढे गेली यांच्यासाठी थांबलो आम्ही. गंगालाची काठी पाहिजे होती त्याच्यासाठी. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आता मैदानातून जात आहोत तिकडे. बघा अजून पाठीकडे आहेत 3 जण. मित्रांनो आता आम्ही सावरीपाड्याच्या म्हणजे मैदानाच्या तिकडून पुढे आलो आणि ज्यावेळेला पहिल्यांदा आम्ही गेलो ना त्या रस्त्याने जाणार नाही कारण का गोंधळ भरपूर आहे म्हणजे जास्त झाली बिली आहे. रस्ता इथून जाणार आहोत खाली. इथून ज्या वेळेला आम्ही गेलो ना त्यावेळेला इथल्या वेळी यासाठी आलो तर इकडून जाणार होता. इथून गोसायला जायचा रस्ता पण आहे. इथून जायचं आपल्याला आतमध्ये. आता तिकडून कुठून आहे तिकडून कुठून आहे रे. निस्ता खुलकुला काय रे. हा पहिल्या ह्या रस्त्याने घोसालेला जायची माणसं. आता बघा घोसालेला जायचं बरोबर आहे. नारकात पुढेल ना काटा लागला. अरे वा. तर मित्रांनो इथे घरटं आहे. त्या पक्षाचं नाव आहे काय माहिती आहे का? म्हातारी त्याला बोलतात. त्या पक्षाचं नाव वेगळं आमच्याकडे त्याला म्हातारी बोलतात. बघा गवतामध्ये एकदम गोल असा कोटा करतं. गवतातच करतं आणि त्याला ही असतो एक होळ असतो आतमध्ये फिरायला. अंडी आहेत 4 आहेत वाटतं. 3 आहेत. तर मित्रांनो संकेतला आणि तो म्हणजे त्या विनयला खाली वाढवली. खेकड्यांना आलेलो त्यांनी गळाला काठी नाही आणली नाही थैली आणली. काठी पण इकडून तोडली. आता थैली बघता नाही भेटली तर विनयची टी शर्ट काढून घेऊ आम्ही आणि त्याला पाठवू गुढी करा. नाही तर जिगूची घेऊ टी शर्ट वांदा नाही. अरे सांगतोय तरी पण खाली किती आहे. मित्रांनो कटड्यावर नाही आलो आधी वरती आलोय आम्ही आणि रस्ता चुकवला नाही मी. अंड्याची पट्टी बोलतात तरी पण खाली ठेवून. तर मित्रांनो आज पण पाणी काय निवड झालेलं नाही. बदलच आहे. पोहायला लागणारच आहे. उघडून जा पोहायला कुठून इथलं काय पाठ कर इथून जाऊ तिथपर्यंत. तर मित्रांनो पाणी बघा तो तिकडे आहे धरण. तर मित्रांनो आता आलो खालच्या साईडून. थोडासा हा इकडच्या साईडला पाणी निवळ आणि जरा कमी झालाय. पाय सरतात गेलेला असते नाही झालं. तर मित्रांनो निसर्गाच्या सानिध्यात बसलेला बंधारा आहे.
बघा दोन्ही साईडून भरगच्च असती झाडी आहे हिरवीगार पूर्णपणे आणि म्हणजे दोन साईडून झाडी आणि मध्येच हा होल आहे होलाला आहे या बंधारा. मित्रांनो पोहणे एवढं सोपं नाही की रिसॉर्ट सारखं काय बोलतात कमी खोलवालं नाही की कमरे एवढंच की पाणी आहे. तर याच्यामध्ये पाणी भरपूर म्हणजे खोल आहे पण ज्यांना पोहता येतं तेच फक्त इथं पोहायला येतं आमच्या इकडचे बाकी कोण येत नाही पोहायला. मित्रांनो पाणी निवळ असतो पण आता पाणी खदुळत आहे मला वाटतं पाऊस पडला त्याच्यामुळे आणखीन खदुळ झाला तो. हा बघा पाऊस आला परत. तर मित्रांनो हे बघा लंच बॉक्स आणि वेफर आणलेले आहेत 10 ए तू संपोस आल्या ए तर उतरले थांबा मी येतो खाली. हे टॉवेल घे माझा. हा कुणाला चला स्टार्ट. पेंद्या गेला ना रे जिगू चाललाय सागर आरू तिकडे कुठे जातात दमशिवे हे लांब नको राव. मित्रांनो पाणी खदूळ आहे आणि खाली उड्या टाकायला सांगितल्या वरतून उभ्या कारण का ना खाली चिखल असतो आणि पाय रुतले जातात खाली त्याच्यामुळे मी ए बदला ए जास्त लांब नको. अरे आता थंडावला मी अजून गेला पण नाही. तर दमला दिप्याचा दमला टाकला दम पहिलाच ताकद पाणी गेला. हा बघा थकले एका उडीतच हयाब नको कोण नको. प्रणयला पोहता नाहीत म्हणून वरच बसलाय. प्रणय तर टाक जिगू टाक सागर. मित्रांनो सागरच त्या तिथपर्यंत गेलेला मी पण गेलो नाही कारण का पाणी खदूळ आहे. तोंडात गेला ना वेगळाच लागतो चव त्याची. थंडी टाकायला लागली बघ अरे कसली. खाली गेले तिकडे तिघे जण ते येतील आता थोड्या वेळात. थैली नाही आता काय माहिती किरवी कशात पकडून आणतील ते. लंच टाइम झालेला आहे मित्रांनो. हा तुला पाहिजे ते घे. हो लंच बॉक्स घेतला आता रात्री किती राहिले ते 1 2 3 4 5 6 राहिले तुझं 4 होते. जा त्या ह्याच्यापर्यंत जाता त्या झाडापर्यंत तू बघ तिकडे जा धावत जाऊन दाखव धावत. मित्रांनो ते पण आले खालून पण कुठ्यात काय दिसलं नाही तुम्हाला आवाज येतोय. ए टाका हो बॉडी दाखव नको टाक त्या 3 रुपयाला त्या झाडाकडं.
हा जा जा तिथे जाऊन थांब फक्त झाडाला पकडून जा मग जा जाय पटकन जा तू उलटा का जातो पण आता झाडाला पकडून थांब मग असं शुभम गेला शुभम हा असा कसा भाऊ तू हा तिकडे दगड आहे इथनच परत शुभमची पवारी बघा माझा थरथरा लागला हा तिथं हा बघ दगडी जवळ धावला या बघ आरू गेला नाही जाणार आरू नसेल जमत या परत आहेत का भेटले सोमनी टी शर्ट काढला ना सांग आता जमफा आता दगड पार करून टाकतो हे पण या लवकर इथे घे इथे हात सोड इथे हाताला ओढून गेला हा देव आला आता तो माझा हात थरथरा गेला या रे दादा दिपेला चायला कशावर राहिले दगड घेऊन असेल बोलाय का तिथं जा सागर जा रिया
कशाला खंडवा करतोस? मित्रांनो संकेतने जिंकून रेकॉर्ड मोडला सागरचा. हे बघा तिकडे गेले आणि असं ओम पण इकडे गेला. हा बघा पाहता आणि ते बघा तिकडे जगजण तरतारा भरलाय मला. चल ये संख्या या तू पण ये. आपल्याला जावं लागेल वाटतं. मी पण जाणतं काय झाला तिकडं. आरामात तो मात अधिकत मार. येशील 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 ये थोडा ते थोडा ये. या आता अलगत अलगत कर. आता एकदम स्लो मध्ये हात मार. मारूच नको आता. अलगत मार अलगत हात. एकदम ये स्लो मध्ये हातच मारू नको आता. देव हात देव नको येऊ दे. या दोन म्हैशी बघा येत आहेत पाठीकडून. वरती कसा येऊन खेळला. आता काय वरतून येताना खाली हात मारायची गरज नाही जास्त. ओ शंकरपाली आलेली आहे. शंकरपाली हो तुझ्या बाई नावारे. रेकॉर्ड बनवला. होय का पण मेलं. चला कुठे आतस कुठे कुठे शिंगा विंगा फलकवतस. जा चरायला जा. मित्रांनी बघा इकडे गुरा आहेत. मानमोडीत आलो होतो आम्ही. हे सर्व परशाचीच गुरात ना रे. का आकाची पण आहेत. ए बाजूला रस्त्यातून बरंच सारखा ड्रायव्हर आला तर काय करल. गुलाबी साडीवालीचा फोन येतो तिला. काय तिचं नाव काय. काय नाव आहे. ती जपान मध्ये ती डोक्या काय घेतात ती उशी. ती कशात काय काम करते रे. ती काय काम करते. डान्स करते. मग तुला कसा काय ओळखते. तुला कशी काय ओळखते. अरे मी त्या घरी गेलेलो पतंग उडवाय. पतंग उडवायला तुझ्या घरी. कांदोलीचा पुढे ते कुठला ते तुझ्या इथं पतंग उडवायला बोरिवलीला
नाही बोरवलीचा पण पुढे रे कुठं भाईंदरला मजा आहे पतंग उडवाव. अरे गुजरातला गेलेला पतंग उडवाय. धागा कुठला होता? बारीक होता बारीकचा अडकला नाही ना? बदामी बारीक बदामी मागणं केलेला तिच्या घरामध्ये पतंग उडवायला. पण तू पतंग उडवायला का गेलास तिच्या इथे? मग कुठली साडी घातलेली तेव्हा? तेव्हा कुठली साडी घातलेली? जांभली चांगली साडी. पण लक्षात आहे. ए पण तुला पतंग उडवायला का बोलवला? उडवला तू पतंग? आता कुठे लय डोंगरात गेला काय? डोंगरात गेला. दोन डोली पतंग होता एक डोला ह्याच्यावर एक डोला बदामी मांजा होता बदामी मांजा आणि खालून ढील होता गाला बारीक याचा. उडताना नुसता हवा जोरात काहीतरी मध्येच ढील देत घष्टी मार होता आवाज जरात लागायची का तू फूक मारायचा असतो. जोरात हवा आली की लगेच ढील सोडायचं तू पदर नव्हता उडत वाऱ्यावर. अरे पतंग उडत होती रे पतंग गुलाबी गुलाबी नव्हती रे ब्लॅक होती हो. ब्लॅक दोन्ही होती हा नजर लागा नको ना म्हणून ब्लॅक. बरोबर आहे. मग आता व्हिडिओ संपव आम्ही. ऑर्डर दे ऑर्डर कसली? इथं काही हॉटेल आहे? काय रे तू बोला काय बोला इंटरव्ह्यू दे चाली बाजूला हो नाही तर ठोकील बिकील तुला. हा टाटा अमोल गेला. देऊ ना आउट्रो. इंटरव्ह्यू दे बाय बाय टाटा गुड बाय. तर मित्रांनो आता व्हिडिओ संपवतो. बदलला ड्रामा मजाक मस्ती नाही तर व्हिडिओ लय मोठी होईल. सागर नंतर परत पतंग उडवायला आला तेव्हा आम्ही सांगू तुम्हाला. लाईव्ह येईल सागर इंस्टाग्रामला जानेवारी महिन्यात काय काय हा खेकडी घेऊन जाणार सागर यासाठी गुलाबी साडीवालीसाठी. चालेल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असतील आमच्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा जेणेकरून आमच्या चॅनलवर येणारे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर भेटू पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. दाखवाय तोंड तरी दाखवा सगळ्यांनी. बाय बाय दिसताव ना बाय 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 गुलाबी साडीवाला बाय बाय काय बोलायचं? बाय झोप खुशी गुलाबी साडीसाठी काय खुशीला बोलायचं? मारायचं होते. काय बोलायचं आहे? मार जाईल संकेत तू इंस्टाग्रामला तिला मेसेज केलास ना डीएम मध्ये पडून राहिला तुझा मेसेज बघणारच नाही. नको आपल्या तर मित्रांनो टाटा बाय बाय.